मराठी संपादकीय 100 शब्द प्रति मिनिट ह्या लेखाची PDF आपल्या स्टेनो महाराष्ट्र या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून देण्यात आली आहे. बी रेडी स्टार्ट. आजच्या प्रचलित तंत्रज्ञानाने विकासाच्या नावाखाली विस्थापन समतोल बिघडवणे आणि विनाशच अधिक केला आहे. प्राचीन काळात भारत संवेदनशील अहिंसक विज्ञानाच्या आधारेच पुढे चालला होता. तंत्रज्ञान आणि अभियांत्रिकी जेव्हा संवेदनशील विज्ञानाच्या हातात हात घालून चालते, समग्रतेचा विचार करून निर्मिती केली जाते, तेव्हाच विस्थापनमुक्त, विकृतीमुक्त आणि विनाशमुक्त असा चिरस्थायी विकास होतो. या संपूर्ण प्रक्रियेद्वारे नित्य नूतन निर्मिती होत राहणे म्हणजेच सनातन विकास होय. यालाच आपण नवीन चिरस्थायी तंत्रज्ञान आणि विनाशमुक्ती हेच नवे अहिंसक तंत्रज्ञान म्हणू शकतो. या अहिंसक तंत्रज्ञानानेच जलवायू परिवर्तनाच्या नव्या संकटापासून आपल्याला मुक्ती मिळू शकते. अशा तंत्रज्ञानाचा आणि अभियांत्रिकीचा आधार भारतीय ज्ञानतंत्र हाच असू शकतो. परिच्छेद भ भूमी, ग गगन, व वायू, अ अग्नि आणि न नीर अशी भगवान या शब्दाची निर्मिती झाल्याचे मानले जाते. सर्वसामान्य नागरिक नीर, नारी, नदी यांना नारायण मानत होते. हीच भारतीय श्रद्धा आणि पर्यावरण आहे. पर्यावरण विज्ञान हे संवेदनशील अहिंसक विज्ञान आहे. याला आपण आध्यात्मिक विज्ञान असेही म्हणू शकतो. आधुनिक विज्ञान केवळ गणना आणि समीकरणे या गुंत्यात अडकून संवेदनशून्य विज्ञानाची निर्मिती करते. भारतीय ज्ञान विज्ञान अनुभूतीच्या टप्प्यात येईपर्यंत संवेदनशील अहिंसक बनते. श्रद्धेच्या विज्ञानानेच भारतीय पर्यावरणाचे संरक्षण आजवर केले आहे. नव्या विज्ञानाच्या शोधामधून जेव्हा श्रद्धा आणि संवेदना गायब झाली, तेव्हापासून उद्भवलेल्या जलवायू संकटाने हिमालयातील आपत्तीचे चक्र अधिक गतिमान झाले आहे. सत्याचा क्रमबद्ध शोध हेच खरे विज्ञान आहे. गरज ही शोधाची जननी असते हे खरे, परंतु जेव्हा संशोधन करणाऱ्याच्या संवेदना, आपला परिसर आणि मानवता यातील संबंधाचा आदर करून त्यात समृद्धी आणण्याच्या हेतूने संशोधन करण्याचा हेतू असेल तरच. परिच्छेद समृद्धी ही केवळ मानवासाठी असेल आणि ती मानव निसर्ग नात्यात दरी निर्माण करेल. अशा स्थितीत संशोधन करणारा अणुबांब बनवेल आणि तिसरे महायुद्ध घडवून आणेल. संशोधन करताना जेव्हा मानवी संवेदना कायम राहतात, तेव्हा त्या संशोधनातून आरोग्य रक्षक आयुर्वेदाची निर्मिती होते. हे विज्ञान मानवाला नैसर्गिक औषधांनी निरोगी राहण्याची, अधिक जगण्याची आणि नैसर्गिक रक्षणाची शक्ती प्रदान करून सामूहिक भवितव्य समृद्ध करण्याचा प्रयत्न करते. हे विज्ञान मानवाच्या आरोग्यात कधीच बिघाड करणार नाही, उलट मानवजात आणि निसर्ग या दोहोंचे आरोग्य उत्तम राखून सद्भावनेने काम करत राहील. हीच आपली समग्र दृष्टी होती. म्हणूनच आपले सगळे वेद उपनिषदे आपल्याला असा संदेश देतात, जणू एखादी अनुभवी व्यक्ती आपले अनुभव कथन करीत आहे. ही अभिव्यक्ती त्या काळातील काही निवडक लोकांचीच असेल. ऋषी मुनींचे अनुभव असतील, परंतु अनुभवातूनच शास्त्रे बनत होती आणि लिहिली जात होती. पुढील पिढी त्या शास्त्रांचे पालन करीत असे.
काळाच्या कसोटीवर सिद्ध झालेले ते सखोल अनुभव होते।